आंब्याचं अळूचं झाड आहे. ही घराजवळची आमची छोटीशी बाग आहे काजूची आणि हापूस आंब्याची. ही नवीनच लावलेली, म्हणजे 4-5 वर्ष झाली याला लावल्यानंतर, पण ही आता धरायला लागली. यावर्षी काजू मला 5-6 किलो काजू ह्या काजूच्या झाडाची मिळाली आहे. हिरवे काजू आताचे संपले आहेत, तर सीझन संपत आलं आहे, त्यामुळे हिरव्या काजूची उसळ दाखवायची माझी राहून गेली आहे. ही काजूला बोंड लागली आहे आता, म्हणजे शेवटची आहे ती. ही घराजवळची छोटी बाग आहे काजूची आणि आंब्याची, आणि घरापासून जरा लांब आहेत ती जरा मोठी जागा आहे. कलम आहेत, काजूची पण झाडं मोठी आहेत आणि हापूस आंब्याची पण झाडं मोठी. आता मी तुम्हाला नारळाच्या बागेमध्ये घेऊन जाते. तो आमचा फणस आहे, खूप धरला. तो आमचा फणस आहे आणि खूप धरला आहे मुळापासून वरपर्यंत. आणि ही त्याच्याच बाजूला या मोठं हे आंब्याचं झाड आहे आणि ही नारळाची बाग आहे आमची. फणस खूप लागले आहेत. ही नारळाची आणि सुपारीची पण ह्यामध्ये झाडं आहेत आणि झाडं जरा उंच आहेत. जुनी नारळाची झाडं आहेत त्यामुळे उंच आहेत आणि आता थोडे नारळ पाडून घेतलेले आहेत आम्ही. हा छोटा वहाळ आहे. पावसामध्ये हे पाणी असं भरलेलं असतं, वहाळाचं पाणी वाहत असतं इथून बागेच्या खालून. हे आमचं रतांब्याचं झाड, म्हणजे कोकमाचं, ज्याची कोकमं बनतात, हे याला रतांबे म्हणतात. हे अजून कच्चे आहेत, ते पिकायला मे महिना होईल आणि ते लाल झाल्यानंतर ह्याची काढून आम्ही कोकमं बनवतो. वरती भरपूर लागले आहेत रतांबे, पण हे मे महिन्यामध्ये होणार म्हणून आम्ही कोकमं पण घरचीच वापरतो. हे पण हे कोकमाचं झाड आहे रतांब्याचं, पण ह्याला एवढी चांगली लागलेली नाही. म्हणजे रतांब्याची झाडं ही आमची जवळजवळ 7-8 झाडं आहेत आणि ती वरती आहेत ती मोठी झाडं आहेत. हा फणस आहे आमचा. हा फणस आहे, फणसाची पण झाडं भरपूर आहेत. ही केळीची बाग आहे.
आमच्या दिरांची आहे ही. आणि आता केळीची घड सगळ्या केळींना लागले आहेत. हा पण फणस आमचा आहे. खूपच वरती पण खूप धरलाय, खालून पण खूप धरलाय. जिकडे तिकडे फणसाची भरपूर झाडं आहेत. ही पण काजूची, ही नारळाची झाड आहे, ही आमची आणि दिरांची मिळून आहे ही बाग. ही दुसरी बाग आहे. ह्यावर्षी फणस खूप लागले आहेत. ही मसाल्याची काळी मिरी जी होतात ती झाडं आहेत त्याची, जी आपण मसाल्यामध्ये वापरतो काळी मिरी, त्याची झाडं आहेत ही. ही मसाल्याला आपण जे वापरतो तेजपत्ता, त्याचं झाड आहे हे. आताशी ओली असल्यामुळे खूप वास अगदी जेवणामध्ये जरी ओलं पान टाकलं तरी खूप छान वास येतो जेवणाला. हे एक फणसाचं झाड आहे. हे 2 झाडं आहेत. खूप खालपासून ह्याला पण खूप फणस धरले आहेत. आणि ही हापूस कलमाची झाडं आहेत बाजूला. आणि हे कोकमाचं झाड, हे रतांब्याचं हे मोठं झाड, पहिलं म्हणजे जुन्या म्हणजे सासऱ्यांच्या काळचं हे झाड आहे. खूप मोठं झाड आहे. आणि ह्याची कोकमं आम्हाला दरवर्षी मिळतात वापरायला. हे लिंबाचं झाड आहे. ह्याची लिंब खूप मोठी मोठी एवढी संत्र्यासारखी येतात. आता आल्यानंतर सगळी काढलेली होती सरबताला, त्यामुळे ही लिंबाची झाडावरची लिंब संपली आहेत आता. ही लवंगी मिरची आहे, जी एकदम तिखट असतात ती मिरची आहे. आता ही पिकलेली आहे. आणि ही पण इथे आहे लवंगी मिरची. एक जरी टाकलं तरी जेवण एकदम तिखट तिखट होतं त्याने. हे आमच्या दिरांचे 2 बैल आहेत. ही शहाळी काढलेली आहे खाण्यासाठी.